कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की सगळे बरे असाल. कळत न कळत आपल्यावर एक अशी घटना घडते ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. अशीच काही कथा आज आपण ऐकणार आहोत. पण त्याआधी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. आशिष, सुवर्ण आणि ऋतिक नुकतंच आपल्या मित्राचे लग्न आटपून रात्रीचे ते येत होते. साधारण रात्रीचे 1:30 वाजले होते. त्यांनी पुणा सोडला होता आणि आता गाडी भर रस्त्यात वेगवान गतीने चालू होती. थोडे थोडे पावसाचे रिमझिमने चालूच होते. त्यात बरीच भर म्हणजे नीट काही दिसत नव्हते. ऋतिक गाडी चालवत असल्याने ऋतिकलाही आता फार कंटाळा आला होता. त्यांनी कळत न कळत आशिष आणि सुवर्णाकडे पाहिले तर दोघेही गाढ झोपेत होते. म्हणून त्याने आपली झोप घालवण्यासाठी गाडी एका रस्त्याच्या बाजूला लावली. तसेच तो खाली उतरला आणि आपले पोट साफ करण्यासाठी लांब जातोय असे त्या दोघांना सांगितले. इकडे ऋतिक हा हळूहळू करून जंगलामध्ये जाऊ लागला. इकडे सुवर्णा आणि आशिष हे ऋतिक येण्याची वाट पाहत होते. पण काही काळ गेला असेल. हे दोघंही त्याची वाट तशीच पाहत होते, कारण की तो आलाच नव्हता. म्हणून आशिषने सांगितले, सुवर्ण तू थांब, मी ऋतिकला आणायला जातो. कदाचित तो हरवला देखील असेल. पण इकडे सुवर्ण बोलली, नाही नको, जंगल आहे, कदाचित तो इकडे येईल आणि आपल्या दोघांना काही झालं तर. म्हणून या दोघांनीही तिकडे जाण्याचे ठरवले. सुवर्ण आणि आशिष हे दोघं देखील जोरजोराने हाक मारत ऋतिकचे नाव घेत हे तसेच जात होते. आता हळूहळू ते जंगलाच्या आतमध्ये जात होते. यांना चिंता सतवत होती. त्यात रिमझिमणारा पाऊस आणि आपल्या पायाला लागणारे ते चिखल याने आधीच हे दोघं त्रासले होते. त्यात भर म्हणजे ऋतिकचे न भेटणे. दोघांच्याही चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. एवढा आत ऋतिक येणे शक्य नव्हते. ऋतिकचा स्वभाव जरी मस्तीखोर असला तरी तो अशा वेळेला मस्ती करणार नाही याची त्यांना खात्री होती. ऋतिकला फोन लावला, पण फोन यावेळेला लागत नव्हता. जंगलात असल्यामुळे आता नेटवर्क हे त्यांना भेटत नव्हते. सुवर्ण आशिषला बोलली, चल आपण गाडी शेजारी जाऊ आणि हो, कोण भेटते का बघू आणि त्यांना देखील आणू. पण त्याच वेळेला मोठमोठ्याने किंचाळण्याचा आवाज आला. तो लांबून जरी असला तरी स्पष्ट ऐकू येत होता. या दोघांना समजले तो आवाज दुसरा तिसरा कोणाचा नसून ऋतिकचाच होता. हे दोघंही त्या ठिकाणी पळत गेले. लांबूनच यांना काहीतरी चमकताना दिसत होते. हळूहळू करून ते त्याच्या जवळ जाऊ लागल्याने यांना स्पष्ट दिसले. ते समोरचं दृश्य पाहताच सुवर्णा ही जोरजोरात किंचाळू लागली. तर आशिषचे पाय हे थरथरू लागले, कारण की या दोघांनी पाहिले होते की इकडे ऋतिकला कोणीतरी फडफडत नेत होते, तेही जंगलाच्या अजून आतमध्ये. पण मुख्य गोष्ट म्हणजे जी व्यक्ती त्याला फरफडत नेत होती तिचे मुंडके नव्हते आणि हो, त्याचे शर्ट हे रक्ताने चिंब माखले होते. इकडे आशिष आणि सुवर्णा हे ऋतिकला बोलवत होते, पण ऋतिक जोरजोरात किंचाळत होता. आणि बघता बघता ऋतिक यांच्या डोळ्यासमोरून अदृश्य होऊ लागला. तो त्याला तसाच आत फडफडत नेत होता. हे सगळं होतं तरी काय असा प्रश्न या दोघांना पडला. काही काळ दोघंही स्तंभ झाले. नंतर एकमेकांची समजूत काढू लागले. त्यात आशिष बोलला, नाही नाही, चल पळत जाऊ, ते बघ त्याला भूतानी पकडले,
तो आपल्यालाही मारेल. पण सुवर्णा निडर होती. सुवर्णा बोलली, वेडा आहेस का? कसंही असलं तरी आपला मित्र आहे तो. सोडून नाही जायचं. चल, त्याला वाचवायलाच हवं. आशिषने लाख समजवले पण सुवर्णा ऐकत नव्हती. आणि शेवटी हे दोघंही त्याला वाचवण्यासाठी जंगलाच्या आतमध्ये जाऊ लागले. साधारण 10-15 मिनिटं गेली असतील, यांना काहीच दिसत नव्हते. पण इकडे सुवर्णाने आपले बोट करत आशिषला दाखवले. ते बघ, इथेच तो असणार. आणि या दोघांना दिसले एक 2 मजली वाडा, जिथे आतमध्ये काहीतरी पेटत होते. हे दोघंही त्या वाड्याच्या अवतीभवती गेले, पण तिकडे जणू वर्षानुवर्ष कोणीच आले नव्हते असे तिकडे वाटत होते. सुवर्णाने सांगितले, तुला यायचे तर ये, मी ऋतिकला वाचवायला जाणारच. शेवटी आशिषकडे काहीच पर्याय नव्हता. आशिष देखील तिच्या मागे मागे जाऊ लागला. तो वाडा सगळे पिंजळू लागले, सगळीकडे शोधू लागले. ऋतिकच्या नावाने मोठमोठ्या हाका मारू लागले, पण यांना काहीच सापडत नव्हते, काहीच भेटत नव्हते. शेवटी या दोघांनी दुसऱ्या मजल्यावर जाण्याचे ठरवले. हळूहळू हे दोघं वरती जाऊ लागले. तसा अंधार हा फार पडू लागला होता. काही दिसतच नव्हते. जेमतेम त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये जे काही दिसत होते ते देखील आता नाहीसे झाले होते. इकडे आशिषने एक युक्ती लढवली. तिकडेच असलेल्या एका छोट्याशा लाकडाला छोटं मोठं आपल्या युक्तीने तिकडे जाळ केला. तसंच तो सुवर्णाला घेऊन वरती जाऊ लागला. जसे जसे हे वरती जात होते तसेच मनामध्ये भीती वाढत होती. आणि नंतर त्यांनी पाहिले की त्यांच्या समोर जणू एका बकऱ्याला लटकवते तसे एका माणसाला लटकवले होते. आणि ते ऋतिकच होते. हे दृश्य पाहताच सुवर्णा आणि आशिष रडू लागले, कारण की यांनी पाहिले होते की ऋतिकचे अंग अक्षरशः रक्ताने सोलले होते. रक्ताचा थेंब आणि थेंब आता जमिनीवर पडत होता. त्याच वेळेला त्याच्या मागून कोणीतरी त्याला दिसू लागले. हो, तोच दिसत होता, बिनमुंडक्याचा माणूस. एक हसण्याचा आवाज त्या वाड्यामध्ये गुंजला आणि त्याच्याजवळ असलेल्या एका कोयत्याने त्याने आशिषचे मुंडके कापले आणि जणू तो इतक्या जोरात हसू लागला की वाडा हा थरथरू लागला. तो त्याला घेऊन, म्हणजेच त्या मुंडक्याला घेऊन, त्याने ते मुंडके आपल्या शरीराला लावले. यांच्या डोळ्यासमोर यांना विश्वास बसत नव्हता की हे चाललंय तरी काय. त्याच वेळेला सुवर्णा बोलली, कोण आहेस तू आणि का का असं करतोय? आणि ती आत्मा, म्हणजेच बिनमुंडक्याची आत्मा बोलू लागली, तुम्ही मला इथे का केलात? का माझ्या इथे तुम्ही आलात? तुम्हाला मी काही करणार नव्हतो, पण तुम्ही इथे येऊन चूक केली. आणि तो तसाच मोठमोठ्याने हसू लागला. आशिषने सुवर्णाला धक्का दिला आणि तो तिथून धावू लागला, जणू त्याला त्या वाड्याच्या बाहेर जायचे होते. तो वाड्याच्या बाहेर आला देखील, पण धावता धावता अचानकपणे एक मोठा कोयत्याचा वार त्याच्या गळ्याला झाला आणि त्याचे देखील मुंडकं शरीरापासून लांब गेले. हे सगळे दृश्य सुवर्णाने त्या खिडकीतून पाहिले होते. ती जोरजोराने किंचाळू लागली आणि मागे पाहता क्षणाचाही विलंब न करता तिच्या मागे तोच उभा होता, बिनमुंडक्याचा माणूस. पण हो, आता त्याच्या चेहऱ्यावर, म्हणजेच त्याच्या शरीरावर ऋत्विकचे ते मुंडके होते. आता जणू ऋतिकच बोलते असा भास होत होता.
आणि ऋतिक बोलला, म्हणजेच ती आत्मा बोलली, आता तुझी भारी, आता मी तुलाही मारणार. एक मोठा हास्य तिकडे जाऊ लागले. पण सुवर्णा बोलली, का माझ्या मित्रांना मारतोय तू? का? मी तुझं काय केलंय? सोड, मला जाऊ दे. आणि ती आत्मा बोलू लागली, जाऊ दे? अरे तुमच्यासारखेच लोक इथे आले होते आणि त्यांनी मला मारलं. इकडे सुवर्णा बोलली, काय आहे? आणि तुला आत्म्याला शांती कशी भेटेल? सांग, मी तुला मदत करेल. आणि सुवर्णा तिला सांगू लागली, त्याला विचारू लागली. ती आत्मा बोलू लागली, सहजासहजी मी इथून जाणार नाही, पण तुम्ही विचारलंच आहे तर मी तुला एक गोष्ट सांगतो. साधारण आजपासून 20 वर्ष आधी मी इथे राहायला आलो होतो. एक पोलीस ऑफिसर म्हणून, एक फॉरेस्ट ऑफिसर म्हणून. माझे काम चांगले चालले होते, इतके की काही तस्करी लोकांना ते आवडत नव्हते. म्हणून तिकडच्याच काही गावगुंडांनी इथे येऊन माझ्या घराच्या आत आले. मला पाणी वगैरे मागितले, खायला देखील मागितले. मी ते देण्यास आतमध्ये गेलो. त्याच वेळेला त्यांनी माझ्यावर वार केला, प्राण घेण्याचा प्रयत्न केला. इथपर्यंत मी समजू शकत होतो, पण प्राण जाऊन देखील त्यांनी माझे मुंडके धडापेक्षा वेगळे केले आणि दारूच्या नशेत ते बाहेर जाऊ लागले. हे ऐकताच सुवर्णा बोलली, मग? आणि तो माणूस बोलला, माझ्या आत्म्याला शांती पाहिजे असेल तर मात्र ते मुंडक हे जाळून टाका, पण ते होणार कधीच नाही. एक क्रूर हास्य देत तो हसू लागला आणि बोलला की आता पुढचा नंबर तुझा, तू देखील अशीच मरणार, तुझा मुंडकाही मी लावणार. इकडे सुवर्णा बोलली की मी तुझ्या आत्म्याच्या शांतीसाठी नक्कीच प्रयत्न करेल, मदती करेल. पण ती आत्मा काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. शेवटी ती आत्मा बोलली की काही मुठभर वेळच मी तुला देतोय, ते मुंडकं शोध आणि जाळ, नाहीतर. इकडे सुवर्णा क्षणाचाही विलंब न करता त्या घराच्या बाहेर आली. सगळीकडे शोधू लागली की ते मुंडकं कुठे गेलं असेल. आठवू लागली आणि मग तिला आठवले की त्या आत्म्याने सांगितले होते की त्या सगळ्यांनी दारू वगैरे पिली होती. कदाचित तिला आठवण आली की आत्ताच तिने एक बाटली पाहिली होती, जी किमान खूप वर्ष अगोदरची असेल. ती तिकडे पोहोचली, पण तसं जाताच तिचे पावलं जड वाटू लागले, कारण की कदाचित त्या आत्म्यालाही कळलं होते की तिची आत्मा म्हणजेच त्याची ती मुंडके हे तिथेच कुठेतरी आहे. सुवर्णा तशीच त्या झाडाझुडपांमध्ये शोधू लागली आणि तिला भेटले. ते मुंडके हे एका थैलीमध्ये बांधले होते आणि ते तसेच एका ठिकाणी होते. सुवर्णाचे हात आणि पाय जड होऊ लागले, जणू ती आत्मा घराच्या आतमधनं यांना पाहत होती. ती तिची सगळी शक्ती पणाला लावत होती की सुवर्णा ते जाळू नये म्हणून. आणि सुवर्णाला आठवले की तिच्याजवळ असलेले ते लायटर. हो, कशी जरी असली तरी सुवर्णा, तिला सिगरेटचा फार नाद होता, त्याच्यामुळेच तिच्याकडे लायटर होते. तिने ते लायटर काढले आणि त्या मुंडक्याला जाळू लागले. अगदी काही क्षणात ते मुंडकं देखील जळू लागले, जणू ते देखील सुवर्णाचीच वाट पाहत होते. आणि त्या वाड्यातून किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. हळूहळू करून तो वाडा हा नष्ट होऊ लागला आणि सुवर्णा देखील तिथेच तशी बसून रडू लागली. सुवर्णा आता तिच्या घरी आहे, पण कधीतरी कोणाची शिक्षा कोणाला भेटेल हे सांगता येत नाही. कथा कशी होती? आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवरही तुम्ही फॉलो करू शकता.
सांगू शकतात.